12th केमिस्ट्री लेक्चर. आपला चॅप्टर चालू आहे केमिकल थर्मोडायनॅमिक्स. लास्ट लेक्चरला याच्यामध्ये आपण टाईप ऑफ प्रोसेस बघितल्या. कोणत्या टाईप किती टाईप होते तर 5 टाईपच्या प्रोसेस बघितल्या होत्या. फर्स्ट आयसोथर्मल प्रोसेस, त्याच्यामध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं थ्रू आउट द ट्रान्सफॉर्मेशन. जेवढं ट्रान्सफॉर्मेशन होतं त्याच्यामध्ये पूर्ण प्रोसेसमध्ये टेम्परेचर काय असते तर कॉन्स्टंट असतो. सो डेल्टा टी इज इक्वल टू 0. त्यानंतर आयसोथर्मल नंतर आयसोबेरिक प्रोसेस, त्याच्यामध्ये काय असतं प्रेशर कॉन्स्टंट असतं. देन आयसोकोरिक प्रोसेस, त्यामध्ये काय असतं व्हॉल्यूम कॉन्स्टंट असतो. त्यानंतर आपण ॲडिबॅटिक प्रोसेस बघितली. त्यानंतर कोणती बघितली रिव्हर्सिबल प्रोसेस. त्यानंतर फीचर्स ऑफ रिव्हर्सिबल प्रोसेस स्टडी केलं होतं. नंतर नेचर ऑफ हीट अँड वर्क हा पॉईंट आपण स्टडी करत होतो. मग त्याच्यामध्ये फक्त आपण नेचर ऑफ वर्क बघितलं. त्याच्यामध्ये वर्क थर्मोडायनॅमिकमध्ये आता मेकॅनिकल डायनॅमिक्समध्ये वर्क म्हणजे काय असतं तर फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. पण थर्मोडायनॅमिकमध्ये जे वर्क डन होतं ते काय होतं तर प्रेशर व्हॉल्यूम टाईपचं वर्क डन असतं. पीव्ही टाईप ऑफ वर्क डन. मग त्याच्यामध्ये पीव्ही एक्सपान्शन असू शकतं, पीव्ही कॉम्प्रेशन. तुम्हाला माहिती आहे प्रेशर आणि व्हॉल्यूम एकमेकांना काय असतात इन्व्हर्सली प्रोपोर्शनल अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ. इफ प्रेशर ऑफ गॅस इन्क्रीजेस द व्हॉल्यूम काय होतो कमी होतो किंवा व्हॉल्यूम डिक्रीजेस. एकमेकांना ते इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतात. मग ते आपण जे वर्क होतं याच्यामध्ये कोणतं होतं तर पीव्ही टाईप ऑफ वर्क असतं. एक्सपान्शन अँड कॉन्ट्रॅक्शन किंवा कॉम्प्रेशन टाईप. त्याच्यामध्ये आपण 2 रिॲक्शन स्टडी केल्या होत्या. त्यानंतर आता आपण आजच्या लेक्चरमध्ये त्याचा पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करू. नेचर ऑफ हीट. हीटसाठी सिम्बॉल वापरतात क्यू. लाईक हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी बाय विच द सिस्टीम एक्सचेंज एनर्जी विथ इट्स सराउंडिंग. आता एनर्जी सारखंच सिस्टीम हीट काय करत असतं सिस्टीमकडून सराउंडिंगकडे हीट काय होत असते एक्सचेंज होत असते. म्हणजे सिस्टीम टू सराउंडिंग, सराउंडिंग टू सिस्टीम. वेन द सिस्टीम अँड इट्स सराउंडिंग आर ॲट डिफरंट टेम्परेचर हीट आयदर फ्लोज इन और लेट आउट द सिस्टीम. आता जर दोन्ही डिफरंट टेम्परेचरला असेल म्हणजे सिस्टीमचं टेम्परेचर वेगळं असेल आणि सराउंडिंगचं टेम्परेचर वेगळं असेल तर काय होतं हीट एकमेकांमध्ये काय होत असते ट्रान्सफर होत असते. म्हणजे सिस्टीमकडून बाहेर टाकली जाते किंवा आतमध्ये ॲब्सॉर्ब केली जाते. हे काय असतं नेचर ऑफ हीट. आता ह्याच्यासाठी साइन कन्व्हेन्शन काय आहेत बघा. जेव्हा आतमध्ये येते तेव्हा व्हॅल्यू पॉझिटिव्ह असते का निगेटिव्ह असते, जेव्हा बाहेर टाकली जाते तेव्हा पॉझिटिव्ह का निगेटिव्ह हे दिले. मग साइन कन्व्हेन्शन्स ऑफ डब्ल्यू अँड क्यू दोन्हीसाठी आहेत वर्क आणि हीटसाठी. द एनर्जी चेंजेस फॉर द सिस्टीम आर कन्सिडर्ड हिअर आफ्टर. द एनर्जी एंटरिंग द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग हॅज पॉझिटिव्ह व्हॅल्यू while the energy leaving the system and flowing into the surrounding is negative. जेव्हा एनर्जी सिस्टीममधून बाहेर टाकली जाईल बघा, जेव्हा एनर्जी सिस्टीममधून बाहेर टाकली कोणतं तरी एक लक्षात ठेवा त्याच्यावरून दुसरं लक्षात येतं. सिस्टीममधून बाहेर टाकली जाते तेव्हा त्याला काय असते तर निगेटिव्ह व्हॅल्यू असते. म्हणून काय म्हटलं एनर्जी लिव्हिंग द सिस्टीम. सिस्टीममधून एनर्जी बाहेर टाकली जाते तेव्हा ती काय असते तर निगेटिव्ह व्हॅल्यू. आणि जेव्हा आतमध्ये घेतली जाते सराउंडिंगकडून आतमध्ये हीट किंवा हीट घेतल्यानंतर त्याला कोणती व्हॅल्यू असते तर पॉझिटिव्ह. जर आतमध्ये हीट आली तर काय असणार आहे पॉझिटिव्ह व्हॅल्यू, बाहेर टाकली गेली तर निगेटिव्ह व्हॅल्यू. आता क्यू बघा प्लस क्यू आहे. हीट इज ॲब्सॉर्ब्ड बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. पॉझिटिव्ह क्यू कधी असणार आहे पॉझिटिव्ह व्हॅल्यू. हीट जेव्हा सराउंडिंगकडून आतमध्ये सिस्टीम ॲब्सॉर्ब करेल तेव्हा काय असेल पॉझिटिव्ह. सो हीट ॲब्सॉर्ब्ड बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग पॉझिटिव्ह व्हॅल्यू. आणि जेव्हा बाहेर टाकते तेव्हा काय असते निगेटिव्ह व्हॅल्यू. हे बघा मायनस क्यू काय असणार आहे हीट रिलीज्ड बाय द सिस्टीम टू द सराउंडिंग. जेव्हा बाहेर हीट टाकली जाईल तेव्हा काय असेल मायनस क्यू. आतमध्ये हीट घेतली जाते तेव्हा काय असतं प्लस क्यू. म्हणजे सराउंडिंगकडून आतमध्ये आली तर प्लस क्यू, ॲब्सॉर्ब केली तर रिलीज केली तर मायनस क्यू. त्यानंतर प्लस डब्ल्यू. वर्क डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. वर्क डन कुठं ऑन द सिस्टीम. आता हा शब्द लक्षात ठेवायचा ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. ऑन द सिस्टीम जे सिस्टीममध्ये वर्क डन होतं तेव्हा डब्ल्यू काय असतो तर पॉझिटिव्ह असतो. बाय द सराउंडिंगकडून आतमध्ये सिस्टीममध्ये जे वर्क होतं त्याला म्हणतात प्लस पॉझिटिव्ह वर्क. तिथं काय असते वर्कची पॉझिटिव्ह व्हॅल्यू असते. आणि मायनस कधी असते तर डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. म्हणजे सिस्टीममुळं सराउंडिंगमध्ये जे वर्क होतं ते काय असतं निगेटिव्ह असतं. आणि जे सिस्टीममध्ये वर्क होतं बाय सराउंडिंग, सराउंडिंगमुळं सिस्टीममध्ये जे वर्क होतं ते काय असते तर पॉझिटिव्ह व्हॅल्यू असते. समजलं का बघा. ऑन द सिस्टीम हे एक लक्षात ठेवा म्हणजे लक्षात येतं. ऑन द सिस्टीम असेल तर पॉझिटिव्ह, बाय द सिस्टीम असेल तर निगेटिव्ह वर्क. जेव्हा ऑन द सिस्टीम असतं तेव्हा पॉझिटिव्ह वर्क असतं, बाय द सिस्टीम असतं तेव्हा निगेटिव्ह व्हॅल्यू असते. आणि जेव्हा प्लस हीट ॲब्सॉर्ब केली जाते तेव्हा प्लस क्यू असतो किंवा प्लस हीट असते. आणि जेव्हा हीट रिलीज केली जाते तेव्हा काय असतं मायनस क्यू. तर हे दोन्ही फंक्शन्स काय आहेत आपले पाथ फंक्शन्स आहेत. तर तुम्हाला एक डायग्राम पण आहे बघा साइन कन्व्हेन्शनची. ह्या डायग्रामवरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. मध्ये तुम्हाला सेंटरला सिस्टीम दाखवली आहे,
त्यानंतर हीट ॲब्सॉर्ब, हे बघा इथं काय दाखवलं, हीट ॲब्सॉर्ब केली हीट म्हणजे काय असणार आहे प्लस क्यू, क्यू काय असेल तुमचा प्लस असेल, हीट रिलीज मायनस क्यू. त्याच्यानंतर ऑन द सिस्टीम सांगितलंय, ऑन द सिस्टीम म्हटल्यावर काय असणार आहे प्लस डब्ल्यू आणि बाय द सिस्टीम असेल तर मायनस डब्ल्यू. रात्री साइन कन्व्हेन्शन लक्षात मला वाटते आले असतील तुमच्या व्यवस्थित लक्षात. जेव्हा हीट ॲब्सॉर्ब होते तेव्हा प्लस क्यू, रिलीज होते तेव्हा मायनस क्यू, आणि जेव्हा ऑन द सिस्टीम वर्क होतं तेव्हा प्लस डब्ल्यू आणि बाय द सिस्टीम होतं तेव्हा मायनस डब्ल्यू. एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम पीव्ही वर्क, त्याच्यासाठी आता एक्सप्रेशन आहे, तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतात. डिराईव्ह द एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क किंवा पीव्ही वर्क. आता काय एक्सप्रेशन बघूया आपण हे. कन्सिडर अ सर्टन अमाऊंट ऑफ गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर पी. एखादा गॅस दिलाय, सर्टन अमाऊंट ऑफ गॅस म्हणजे अमाऊंट दिलं नाही तुम्हाला, गॅसचा अमाऊंट कॉन्स्टंट प्रेशर, एनक्लोज्ड इन अ सिलेंडर फिटेड विथ फ्रिक्शनलेस रिजिड मुव्हेबल पिस्टन ऑफ एरिया ए. आता हे तुम्हाला कन्स्ट्रक्शन सांगितलं, काय सांगितलं बघा, सर्टन व्हॉल्यूम ऑफ अ गॅस. आता हा जो व्हॉल्यूम आहे खाली तुम्हाला दिसतोय इथे, हा काय झाला गॅसचा व्हॉल्यूम, इतक्या व्हॉल्यूमचा व्हॉल्यूम काय V1 आहे स्टार्टिंगचा, तेवढा व्हॉल्यूमचा जो गॅस आहे, मास सांगितलं नाही, सर्टन मास ऑफ गॅस एनक्लोज्ड इन अ सिलेंडर, ह्या सिलेंडरमध्ये काय केलं ते एनक्लोज केलंय आणि फिक्स्ड विथ त्याला काय केलं एक फ्रिक्शनलेस रिजिड मुव्हेबल पिस्टन काय केलंय त्याला अटॅच केलाय. मग ते पिस्टन अटॅच केलाय. मग आता लेट इनिशियल व्हॉल्यूम काय असणार आहे आपला V1, लेट व्हॉल्यूम ऑफ द गॅस बी V1 ॲट टेम्परेचर T. नॉर्मल ज्या टेम्परेचर टीला व्हॉल्यूम किती असणार आहे V1. त्यानंतर जर प्रेशर ऑन एक्सपान्शन, द फोर्स एक्झर्टेड बाय अ गॅस इक्वल टू एरिया ऑफ द पिस्टन मल्टिप्लाइड बाय प्रेशर विथ विच गॅस पुशेस अगेन्स्ट पिस्टन. आता जेव्हा गॅस एक्सपांड होणार आहे, एक्सपांड झाल्यावर काय होतं तर व्हॉल्यूम वाढतो. तर डायग्राममध्ये पण दाखवले बघा, तुमचा व्हॉल्यूम काय झालाय वाढलाय, एक्सपांड झालाय गॅस. This pressure is equal to in magnitude and in opposite sign to the external atmospheric pressure that oppose the movement and has its value minus P exerted किंवा एक minus P external. आता जेव्हा गॅस एक्सपांड होणार आहे तेव्हा ते तुमचं जे प्रेशर असणार आहे बाहेरून काय तर त्याला प्रेशर अपोजिंग फोर्स किंवा प्रेशर क्रिएट केल्यानंतर काय होतं ते व्हॉल्यूम काय होणार आहे वाढणार आहे. मग ते प्रेशर काय असतं तर जो मॅग्नेट्यूड आहे ते मॅग्नेट्यूडमध्ये काय असतं निगेटिव्ह साईनचं असतं. दिस प्रेशर इज इक्वल टू इन मॅग्नेट्यूड अँड अपोजिट साईड टू द एक्सटर्नल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ते किती असतं तर एक्सटर्नल जे ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे त्याच्या फक्त मायनस साईन, मॅग्नेट्यूड तेवढाच असतो फक्त मायनस निगेटिव्ह साईनमध्ये असतं. सो मायनस पी एक्झर्टेड, दस एफ इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल किंवा मायनस पी एक्झर्टेड काही म्हणा, मायनस पी एक्सटर्नल आपल्या इथं एक्सटर्नल वापरूया इंटू ए, वेअर पी एक्सटर्नल इज द एक्सटर्नल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. बाहेरचं काय पी एक्सटर्नल म्हणजे काय ॲटमॉस्फेरिक प्रेशर, त्याच्या फक्त निगेटिव्ह साईनचं असतं म्हणून एफ इज इक्वल टू फोर्स काय असणार आहे तिथं मायनस पी एक्सटर्नल इंटू ए. बघा एफ इज इक्वल टू मायनस पी एक्झर्टेड म्हटलं तरी चालेल किंवा एक्सटर्नल म्हटलं तरी चालेल, मायनस पी एक्सटर्नल इंटू ई एक्स टी लिहायचं तर एक्सटर्नल इंटू ए, वेअर पी एक्सटर्नल इज एक्सटर्नल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ते काय एक्सटर्नल ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे. इफ द पिस्टन मूव्स आउट अ डिस्टन्स डी, आता पिस्टन मूव्ज आउट डिस्टन्स डी, आता डी डिस्टन्स काय करतोय तो डी डिस्टन्स कॅरी करतोय. द अमाऊंट ऑफ वर्क डन इज इक्वल टू द फोर्स मल्टिप्लाइड बाय डिस्टन्स. आता इथं बघा हा जो पिस्टन आहे आपला सुरुवातीला कुठं होता इथं पिस्टन होता, हा ह्या व्हॉल्यूमच्या इथंपर्यंत असा पिस्टन आपला असणार आहे. पण जेव्हा व्हॉल्यूम एक्सपांड झाला, गॅस एक्सपांड झाल्यावर व्हॉल्यूम काय झाला V2 झाला, त्यामुळे ह्यातला जो आपला डिस्टन्स आहे ते काय दाखवले डी दाखवले, तेवढा डिस्टन्स काय येणार आहे त्या पिस्टनचा येणार आहे डिस्टन्स, म्हणून ते काय येतं तर कशाने आपण मल्टिप्लाय करणार आहे डिस्टन्स. वर्क डन इज इक्वल टू द फोर्स मल्टिप्लाइड बाय डिस्टन्स, जे डी जो फोर्स आहे त्याला फक्त डीनं मल्टिप्लाय करायचं. दस डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू डी, म्हणजे फोर्स काय असणार आहे वर्क डन काय असणार आहे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. हे आपल्याला अगोदरच माहिती आहे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, कारण जेवढं आता पिस्टनची डिस्प्लेसमेंट झालं ते आपण घेतलं डी एफ इंटू डी. सबस्टिट्यूशन इक्वेशन विच गिव्स डब्ल्यू इज इक्वल टू मायनस, आता ही एफची जी व्हॅल्यू आहे काय होती मायनस पी एक्सटर्नल इंटू ए आणि आपलं डी, फक्त त्याच्यामध्ये कशाची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली एफची. सो डब्ल्यू इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू ए इंटू डी. द प्रोडक्ट ऑफ एरिया ऑफ द पिस्टन अँड डिस्टन्स इट मूव्स
is the volume change delta V in the system. So the product of area of the piston, तो पिस्टनचा जो एरिया असेल ते काय and distance it moves is the volume change delta V in the सिस्टीम. त्याच्यामध्ये काय होतं व्हॉल्यूम चेंज होतो आपला, कारण बघितलं आपण डायग्राममध्ये व्हॉल्यूम कुठून कुठं गेला V1 टू V2, व्हॉल्यूम काय होता वाढला होता V1 टू V2, त्यामुळे इथं व्हॉल्यूम चेंज झाला म्हणून त्याला काय म्हणतात चेंज इन व्हॉल्यूम डेल्टा V. इथं काय झालं आपलं व्हॉल्यूम चेंज झालाय, सो चेंज इज द चेंज इन व्हॉल्यूम डेल्टा V इन द सिस्टीम. सो डेल्टा V इज इक्वल टू काय येणार A इंटू D, फोर्स एरिया इंटू डिस्प्लेसमेंट. डेल्टा व्ही इज इक्वल टू एरिया इंटू डिस्प्लेसमेंट. आणि व्हॉल्यूम पण आपण कशामध्ये सांगतो डी क्यूब, डिस्टन्सचा काय करतो आपण क्यूब करतो. मग एरिया म्हणजेच काय असतं डी स्क्वेअर. हे बघा आता जर आपल्याला व्हॉल्यूम काढायचं असेल तर काय करतो आपण डी क्यूब, जो डिस्टन्स असेल त्याचा काय करतो क्यूब करतो. मग एरिया म्हणजेच काय असतं डी स्क्वेअर इंटू डी, म्हणजेच काय येतं तर डी क्यूब, म्हणून ते लिहिले ए इंटू डी. डेल्टा व्ही इज इक्वल टू काय असणार चेंज इन व्हॉल्यूम ए इंटू डी. कंबाइनिंग इक्वेशन्स 4.3 अँड 4.4 वी राईट. आता हे दोन इक्वेशन कंबाईन करून काय करायचं, जे आपलं ए इंटू डी आहे हे बघा हे इक्वेशन, इथं ए इंटू डीच्या तिथं काय लिहायचं डेल्टा व्ही, फक्त व्हॅल्यू पुटअप करायची. बघा काय येणार डब्ल्यू इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. डब्ल्यू इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. मग डेल्टा व्ही म्हणजे काय असतं चेंज इन व्हॉल्यूम V2 मायनस V1. तर इथं काय करायचं, जो तुमचा जास्त व्हॉल्यूम असेल त्याच्यातून कमी व्हॉल्यूम मायनस करायचं. मग V2 काय जास्त आहे, एक्सपांड झालेला व्हॉल्यूम आहे तो जास्त आहे म्हणून काय येणार V2 मायनस V1. V2 इज द फायनल व्हॉल्यूम ऑफ द गॅस. V1 इनिशियल व्हॉल्यूम आहे, V2 फायनल व्हॉल्यूम. सो डब्ल्यू इज इक्वल टू मायनस पी exerted किंवा मायनस पी एक्सटर्नल इंटू ब्रॅकेट V2 मायनस V1. वेन द गॅस एक्सपांड वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. आता बघा जेव्हा गॅस एक्सपांड होतो म्हणजे व्हॉल्यूम वाढतो तेव्हा वर्क कसं होतं वर्क डन बाय द सिस्टीम. बघा काय सांगितले बाय द सिस्टीम म्हणजे काय असणार आहे वर्क निगेटिव्ह असणार आहे. ऑन द सिस्टीम असेल तर काय असतं पॉझिटिव्ह असतं. When gas expand, work is done by the system on the surrounding since V2 greater than V1. कारण V2 काय असतो ग्रेटर दॅन, एक्सपांड झाल्यामुळे तुमचा फायनल व्हॉल्यूम आहे तो ग्रेटरच असणार आहे. V2 ग्रेटर दॅन V1. W इज अ निगेटिव्ह. W ची व्हॅल्यू काय येते तर निगेटिव्ह येते. वेन द गॅस इज कॉम्प्रेस्ड वर्क डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. जेव्हा गॅस कॉम्प्रेस होतो तेव्हा काय येणार आहे वेन द गॅस इज कॉम्प्रेस्ड वर्क डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. आता ऑन द सिस्टीम आहे म्हणजे काय येणार आहे पॉझिटिव्ह व्हॅल्यू येणार आहे इन दिस केस. हा इथं जरा करेक्शन करा बघा चुकले ते. V1 इज लेस दॅन V2 वरती पण तेच सांगितले V1 लेस दॅन V2 सांगितले, पण इथं काय येणार आहे तुमचं V1 इज ग्रेटर दॅन V2 असणार आहे. कारण जेव्हा कॉम्प्रेस होणार आहे व्हॉल्यूम बघा एखादा हा सिलेंडर असेल स्टार्टिंगचा तुमचा व्हॉल्यूम काय असणार आहे V1 आणि जेव्हा कॉम्प्रेस होईल समजा इथं जर V1 असेल जर कॉम्प्रेस होणार आहे गॅस कॉम्प्रेस झाल्यानंतर काय होईल व्हॉल्यूम कमी होणार आहे म्हणजे V2 खाली येतं. सो V1 काय असणार आहे तुमचं ग्रेटर दॅन V2. तिथं करेक्शन करा तेवढं V1 इज ग्रेटर दॅन V2. त्यामुळे काय असणार आहे मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही और W इज पॉझिटिव्ह. इथं W काय असतो पॉझिटिव्ह आणि आपल्याला आपण साइन कन्व्हेन्शन पण बघितलेत. ऑन द सिस्टीम वर्क झालं तर काय असतं पॉझिटिव्ह. फक्त इथं करेक्शन करा इथं चुकले हे इकडे साइन दाखवा फक्त. V1 इज ग्रेटर दॅन V2. जेव्हा कॉम्प्रेस होतो तेव्हा इनिशियल व्हॉल्यूम तुमचा जास्त असणार आहे ॲज कम्पेअर्ड टू जो फायनल व्हॉल्यूम होणार आहे त्याच्यापेक्षा इनिशियल व्हॉल्यूम कॉम्प्रेशनमध्ये जास्त असतो, एक्सपान्शनमध्ये फायनल व्हॉल्यूम जास्त असतो. समजलं का बघा काय करेक्शन करायचं तिथं फक्त करेक्शन करा. द इक्वेशन शोज दॅट एक्सटर्नल प्रेशर डिटरमाइन्स द वर्क ड्युरिंग एक्सपान्शन. आता जे आपण इक्वेशन काढलं ते काय डिटरमाइन करतं एक्सटर्नल प्रेशर डिटरमाइन द वर्क ड्युरिंग एक्सपान्शन. काय डिटरमाइन करतं तर वर्क ड्युरिंग एक्सपान्शन और कॉम्प्रेशन ऑफ द गॅस. अ व्हॉल्यूम चेंज does no work unless the system is linked to the surrounding by external pressure. A volume change does no work. आता व्हॉल्यूम जर चेंज झाला तर तिथे काय होत नाही वर्क होऊ शकत नाही अनलेस द सिस्टीम इज लिंक्ड टू द सराउंडिंग. जर सराउंडिंगला सिस्टीम लिंक नसेल तर तिथे काय होत नाही वर्क होऊ शकत नाही. हे फक्त सांगितले. समजलं का बघा हे डेरिवेशन एकदम इझी आहे. काय करायचं नाही फक्त आपण जे फोर्सचं पहिल्यांदा लिहायचं त्यानंतर वर्कचं जे एक्सप्रेशन आहे ते लिहिलं आणि फक्त आपण व्हॅल्यू पुटअप करत गेलो. बाकीचं काही नाही त्याच्यामध्ये. आणि जे कधी निगेटिव्ह असतं कधी पॉझिटिव्ह असतं हे फक्त लक्षात घ्या आणि तिथं जे करेक्शन करायला सांगितले ते करेक्शन करा. आता इथं रिमेंबरसाठी सांगितले. रिमेंबर ड्युरिंग एक्सपान्शन ऑफ द गॅस. जेव्हा गॅस एक्सपांड होतो वर्क डन बाय द सिस्टीम. बाय द सिस्टीम असतं म्हणजे काय असतं निगेटिव्ह असतं वर्क डन ऑन द सराउंडिंग
अँड ड्युरिंग कॉम्प्रेशन वर्क डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. मग जेव्हा कॉम्प्रेशन होतं तेव्हा काय असतं, पॉझिटिव्ह वर्क डन असतं, आणि जेव्हा एक्सपान्शन होतं तेव्हा वर्क डन काय होतं तर निगेटिव्ह वर्क डन होतं. रिमेंबर, नेहमी लक्षात ठेवा हे, जेव्हा एक्सपान्शन होतं तेव्हा वर्क डन काय असतं ऑन द सराउंडिंग असतं, बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. सराउंडिंगला वर्क होतं ते, त्यामुळे काय असतं निगेटिव्ह व्हॅल्यू असते वर्क डनची किंवा वर्कची निगेटिव्ह व्हॅल्यू असते. आणि जेव्हा ऑन द सिस्टीम होतं किंवा कॉम्प्रेशन होतं ऑन द सिस्टीम असतं तेव्हा ते काय असतं तर पॉझिटिव्ह वर्क असतं. फ्री एक्सपान्शन डेफिनेशन वगैरे विचारू शकतात, फ्री एक्सपान्शनची डिफाईन फ्री एक्सपान्शन वगैरे. बघा काय, अ फ्री एक्सपान्शन मीन्स एक्सपान्शन अगेन्स्ट झिरो अपोजिंग फोर्स. झिरो अपोजिंग फोर्सला जे एक्सपान्शन होतं त्याला म्हणतात फ्री एक्सपान्शन. अ फ्री एक्सपान्शन मीन्स एक्सपान्शन अगेन्स्ट झिरो अपोजिंग फोर्स. सच एक्सपान्शन ऑकर्स इन व्हॅक्यूम. आता हे एक्सपान्शन कशामध्ये होऊ शकतं तर व्हॅक्यूममध्येच होतं. द वर्क डन by a system during such expansion is given by equation W is equal to minus P external delta V. जे आपण डेरिवेशन काढले म्हणजे एक्सप्रेशन डिराईव्ह केलं त्याच्यानुसारच हे काय येतं तर याचं वर्क डन होतं. when the gas expands in vacuum there is a no opposing force that is P external. म्हणजे त्याच्या व्हॅक्यूममध्ये कोणताच फोर्स नसणार आहे. गॅस जर एक्सपांड झाला तर त्याच्यामध्ये नो अपोजिंग फोर्स दॅट इज पी एक्सटर्नल किंवा एक्सर्टेड जे प्रेशर असेल ते काय असणार आहे झिरो असेल. नो अपोजिंग फोर्स दॅट इज पी एक्सटर्नल काय असेल झिरो. त्यामुळे पुढची जी व्हॅल्यू आहे ती काय येणार आहे पूर्ण तुमचा W इज इक्वल टू झिरो. इन अदर वर्ड नो वर्क डन वेन द गॅस एक्सपांड्स फ्रीली इन व्हॅक्यूम. जेव्हा व्हॅक्यूममध्ये गॅस एक्सपांड होतो तेव्हा तिथं कोणतंच काय होत नाही तर वर्क डन होत नाही. नेक्स्ट आहे युनिट्स ऑफ एनर्जी अँड वर्क. युनिट आणि एनर्जी आणि वर्कचं युनिट काय असतं तर जूल. म्हणजे 1 जूल इज इक्वल टू काय असणार आहे 1 kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. 1 kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर किंवा 1 पास्कल मीटर क्यूब. तर हे तुम्हाला फक्त युनिट्स दिलेत ती युनिट्स लक्षात ठेवा कारण एनर्जी आणि वर्कचं युनिट काय असतं तर सेम असतात. मग 1 पास्कल इज इक्वल टू 1 kg पर मीटर पर सेकंड स्क्वेअर. 1 पास्कल 1 kg पर मीटर पर सेकंड स्क्वेअर. फ्रॉम इक्वेशन W इज इक्वल टू मायनस P external delta V if pressure is expressed in a bar and delta V in dm cube then work has units of bar dm cube. जर आपण ह्या इक्वेशन वरून वर्कचं जर युनिट काढलं, हे जे इक्वेशन आहे मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. पी म्हणजे काय प्रेशरचं काय असतं बार आणि व्हॉल्यूमचं काय असतं तर युनिट डीएम क्यूब. मग काय येणार बार डीएम क्यूब हे युनिट त्याचं येऊ शकतं. सो 1 बार इज इक्वल टू 10⁵ पास्कल. आता हे तुम्हाला रिलेशन दिले 10⁵ पास्कल म्हणजेच काय असणार आहे 10⁵ kg पर मीटर पर सेकंड स्क्वेअर. 1 डीएम क्यूब 1 बार इज इक्वल टू फक्त आता इथं काय घेतलं 1 डीएम क्यूब घेतलंय बघा 1 डीएम क्यूब बार म्हणजे काय येईल 12 अगोदर ऑलरेडीच आहे 1 डीएम क्यूब म्हणजे फक्त डीएम क्यूबनं मल्टिप्लाय होणार डीएम क्यूब इंटू 10⁵ kg पर मीटर पर सेकंड स्क्वेअर. परत काय केलं मीटर क्यूब 10⁻³ तर डीएम म्हणजे काय असणार आहे मीटर क्यूब इंटू 10⁻³ पुढचं आहे तसंच 10⁵ kg पर मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. त्यानंतर काय होईल 100 kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. आता मीटर स्क्वेअर कसं येईल सांगा. इथं काय आहे तर मीटर क्यूब आहे हे लक्षात आलं का तुमच्या डीएम क्यूबसाठी काय घेतलं मीटर क्यूब इंटू 10⁻³ मग काय येणार हे मीटर क्यूब आहे. इथं काय मीटर -1 आहे म्हणजे काय होईल स्क्वेअर होईल मीटर स्क्वेअर. त्यानंतर आहेतच बाकीचे युनिट्स आहेत तसे राहतील. मग 100 kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर म्हणजेच काय असतं 100 जूल. kg मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर म्हणजे जूल म्हणून काय येणार 100 जूल. असे युनिट फक्त तुम्हाला कॅल्क्युलेट केले. म्हणजे एनर्जी आणि वर्कचं युनिट काय असतं तर सेमच असतं जूल. आता प्रॉब्लेम एक आहे प्रॉब्लेम बघूया आपण. 3 मोल्स ऑफ ॲन आयडियल गॅस आर एक्सपांडेड आयसोथर्मली. किती मोल 3 मोल्स ऑफ ॲन आयडियल गॅस आर एक्सपांड आयसोथर्मली फ्रॉम 15 डीएम क्यूब टू 20 डीएम क्यूब. काय झालं आता एक्सपांड झाले बघा 15 डीएम क्यूब टू 20 डीएम क्यूब म्हणजे V1 काय आहे 15 आहे V2 काय तर 20 आहे. ॲट कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर ऑफ 1.2 बार. प्रेशर दिले 1.2 बार. एस्टिमेट द अमाऊंट ऑफ वर्क इन डीएम क्यूब बार अँड जूल. आता वर्क डन आपल्याला काढायचं आहे बार डीएम क्यूब बारमध्ये किंवा जूलमध्ये. हे रिलेशन लक्षात ठेवा तुमचं 1 डीएम क्यूब बारमधलं रिलेशन काय असेल इज इक्वल टू 100 जूल. जूल आणि डीएम क्यूबमधलं आपल्याला वर्क डन काढायचं आहे. मग काय येणार सॉल्युशन
आहे तो आपला फॉर्म्युला यूज करायचा वर्कचा. W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. मायनस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही म्हणजे V2 मायनस V1. V2 काय असणार आहे 20 dm क्यूब, V1 15 dm क्यूब, प्रेशर 1.2. फक्त व्हॅल्यू पुटअप करा आणि आन्सर काढा. सबस्टिट्यूशन ऑफ दिस क्वांटिटीज इनटू द इक्वेशन गिव्स W इज इक्वल टू मायनस 1.2 बार इंटू 20 dm क्यूब मायनस 15 dm क्यूब. मग काय येणार 1 मायनस 1.2 इंटू 5 इज इक्वल टू मायनस 6 dm क्यूब बार. हे मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आन्सर काय आलं मायनस 6 dm क्यूब बार. 1 dm क्यूब बार इज इक्वल टू 100 जूल. हे रिलेशन आपल्याला माहिती आहे 1 dm क्यूब बार इज इक्वल टू 100 जूल. मग त्याला फक्त कशाने मल्टिप्लाय करायला लागेल आपल्याला जूलमध्ये आन्सर काढायचं असेल तर 100 जूलनं मल्टिप्लाय करावं लागेल. मग काय येणार तुमचा आन्सर तर मायनस 600 जूल. मग बार किती आन्सर आलं आपलं बारमध्ये काय आलं मायनस 6 dm क्यूब बार आणि जूलमध्ये 600 जूल इतकं काय झालं याच्यामध्ये वर्क डन झालं. तर बघा वर्क डन एक्सपांड जेव्हा गॅस होतो तेव्हा निगेटिव्ह व्हॅल्यू होते, कॉम्प्रेस होईल तेव्हा पॉझिटिव्ह, असेच याच्यावर प्रॉब्लेम असतात. त्यामुळे जे 1 dm क्यूब बारमधलं रिलेशन एक लक्षात ठेवा, त्याच्यावरून आपल्याला जूलमधली क्वांटिटी काढता येते. किंवा आणि जर जूलमध्ये जर वर्क डन असेल, जूलमध्ये जर सगळ्या व्हॅल्यू जूलमध्ये आला तर आपल्याला त्याच्यावरनं कशाची काढता येते तर 1 dm क्यूब बारची. हे असं तुम्हाला विचारू शकतात क्वेश्चन, असेच प्रॉब्लेम असतात याच्यावर. concept of maximum work. The equation 4.5 जे आता आपण इक्वेशन बघितलं ते shows the amount of work performed by a system is governing by the opposing force P external. कोणतं वर्क डनचं जे एक्सप्रेशन आहे W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. ते काय दाखवतं तर वर्क परफॉर्म्ड बाय अ सिस्टीम बाय अपोजिंग फोर्स, बाय गव्हर्न अपोजिंग फोर्स. अपोजिंग फोर्समुळे सिस्टीममध्ये जे वर्क डन होते ते दाखवतं. लार्जर द अपोजिंग फोर्स मोर वर्क इज डन बाय द सिस्टीम टू ओव्हरकम इट. तर जेव्हा लार्जर अपोजिंग फोर्स असतो, जास्त अपोजिंग फोर्स असेल तर मोर काय होते तर वर्क डन होतं बाय द सिस्टीम टू ओव्हरकम इट. तो जो अपोजिंग फोर्स आहे त्याला ओव्हरकम करण्यासाठी वर्क डन काय होतं तर जास्त वर्क डन होतं. इफ द अपोजिंग फोर्स इज 0 नो वर्क इज इन्व्हॉल्व. जेव्हा 0 असतं तेव्हा वर्क इज नॉट इन्व्हॉल्व. बघितलं आपण, त्याला म्हणतात फ्री एक्सपान्शन. व्हॅक्यूममध्ये जे होतं त्याला म्हणतात फ्री एक्सपान्शन, किंवा तिथं काय असतं 0 वर्क डन असतं, 0 वर्क होतं. विथ अन इन्क्रीज इन द अपोजिंग फोर्स फ्रॉम 0 मोर वर्क विल बी नीडेड बाय द सिस्टीम. आता जेव्हा 0 पासून जर अपोजिंग फोर्स इन्क्रीज केला तर काय होणार आहे, इन्क्रीजिंग अपोजिंग फोर्स फ्रॉम 0 मोर वर्क विल बी नीडेड बाय द सिस्टीम. सिस्टीममध्ये काय होणार आहे जास्त वर्क डन होणार आहे. जेव्हा अपोजिंग फोर्स हळूहळू 0 पासून वाढवत येईल तेव्हा त्या सिस्टीममध्ये जास्त वर्क गरज होणार आहे जास्त वर्कची, आणि तिथं काय होईल जास्त वर्क डन होईल. वेन द अपोजिंग फोर्स रिएचेस टू इट्स मॅक्झिमम द सिस्टीम परफॉर्म मॅक्झिमम वर्क. जेव्हा अपोजिंग फोर्स मॅक्झिममला जाईल, जेव्हा अपोजिंग फोर्स मॅक्झिमम व्हॅल्यू रीच करेल, त्या मॅक्झिमम व्हॅल्यूपर्यंत पोहोचेल तेव्हा त्याला ती काय परफॉर्म करतं सिस्टीम तर मॅक्झिमम वर्क. जेव्हा अपोजिंग फोर्स मॅक्झिमम असतो तेव्हा सिस्टीममध्ये वर्क किती होतं तर मॅक्झिमम वर्क होतं. विथ अन अपोजिंग फोर्स बिईंग ग्रेटेस्ट मोर इफर्ट वुड बी नीडेड टू ओव्हरकम. मग त्याच्यासाठी ते ओव्हरकम करण्यासाठी तिथे जास्त एफर्ट्स लागतात, त्यामुळे वर्क डन पण तिथं काय होतं तर जास्त होतं. दस वेन द अपोजिंग फोर्स P external becomes greater than the driving force. when the opposing force जो P exerted किंवा P external आहे, P external किंवा प्रेशर एक्सटर्नल प्रेशर becomes greater than the driving force. जो ड्रायव्हिंग फोर्सपेक्षा प्रेशर ग्रेटर असेल द प्रोसेस गेट रिव्हर्स. जेव्हा हे ग्रेटर असतं तेव्हा काय होतं प्रोसेस रिव्हर्स होते. सिन्स द अपोजिंग फोर्स कॅनॉट ग्रेटर दॅन ड्रायव्हिंग फोर्स इट शुड बी मॅक्झिमम. त्यामुळे ग्रेटर नसायला पाहिजे, फक्त काय पाहिजे तर मॅक्झिमम पाहिजे. जर ग्रेटर झाला अपोजिंग फोर्स इज बिकम्स ग्रेटर दॅन ड्रायव्हिंग फोर्सपेक्षा ग्रेटर असेल तर प्रोसेस काय होते रिव्हर्स होते. आपण रिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये बघितले तर प्रोसेस रिव्हर्स होते. म्हणून जेव्हा आपल्याला मॅक्झिमम वर्क डन करायचं आहे सिस्टीममध्ये तेव्हा तुमचा जो ड्रायव्हिंग अपोजिंग फोर्स आहे म्हणजे P एक्सटर्नल जे आहे एक्सटर्नल प्रेशर काय पाहिजे शुड बी मॅक्झिमम नॉट ग्रेटर दॅन अपोजिंग फोर्सपेक्षा कमीच पाहिजे पण मॅक्झिमम पाहिजे. त्यावेळी काय होतं वर्क डन मॅक्झिमम होतं. इफ द प्रेशर P ऑफ द गॅस डिफर्स फ्रॉम P एक्झर्टेड बाय अ क्वांटिटी डेल्टा P देन P मायनस P एक्झर्ट इज इक्वल टू डेल्टा P. आता काय दिलं इफ द प्रेशर P ऑफ द गॅसचं जे प्रेशर काय दिले नॉर्मल P डिफर्स फ्रॉम P एक्सटर्नल. जे गॅसमध्ये जे प्रेशर असतं म्हणजे आता आपल्याला P एक्सटर्नल माहिती आहे, जे आपण वरून पिस्टन असा जो पिस्टन असतो त्या पिस्टनमधून जे
प्रेशर क्रिएट होतं ते आपण म्हणतो. आणि एक्सटर्नल प्रेशर आणि गॅस, आतमध्ये जो गॅस असणार आहे कंटेनरमध्ये, कंटेनरमधलं प्रेशर, हे दोन्ही प्रेशर काय असतात तर डिफरंट असतात, एक्सटर्नल प्रेशर आणि गॅसमधलं प्रेशर. मग जे गॅसमधलं प्रेशर आहे त्याला काय कन्सिडर केले पी, इफ द प्रेशर पी ऑफ द गॅस डिफर्स फ्रॉम पी एक्सटर्नल बाय द क्वांटिटी डेल्टा पी. माझा दोन्हीतला डिफरन्स काय असणार आहे डेल्टा पी. सो पी मायनस पी एक्सटर्नल इज इक्वल टू डेल्टा पी. त्यांना डिफरन्स तेवढा आहे, त्याच्यामध्ये काय असतो डिफरन्स असतो. अँड पी एक्सटर्नल इज इक्वल टू, फक्त काय काढलं आता पी एक्सटर्नल काढायचं असेल तर डेल्टा पी मायनस पी. हे बघा हे इथं इकडे आल्यानंतर काय होईल मायनस पी येईल. हे बघा हे इथं मायनस पी एक्सटर्नल इज इक्वल डेल्टा पी मायनस पी येणार, कारण पी पॉझिटिव्ह आहे, हे दोन्ही मायनस. जर मायनस साईन घालवायचं असेल, फक्त पी एक्सटर्नल ठेवायचं असेल तर काय येईल पी कॅपिटल पॉझिटिव्ह होणार, पी मायनस डेल्टा पी. तीच व्हॅल्यू काढली पी एक्सटर्नल इज इक्वल टू पी मायनस डेल्टा पी. देन इक्वेशन बिकम्स, आता इक्वेशनमध्ये जे इक्वेशन आहे आपलं वर्कडनचं, काय इक्वेशन होतं डब्ल्यू इज इक्वल टू, तर इक्वेशन माहीतच पाहिजे सगळ्यांना, पी एक्झर्टेड किंवा पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. मग त्याच्याऐवजी आपण पी एक्सटर्नलच्या ऐवजी ही व्हॅल्यू पुटअप करा पी मायनस डेल्टा पी. सो मायनस इथं आहे मायनस, त्यामुळे काय येणार मायनस पी मायनस डेल्टा पी इंटू डेल्टा व्ही. द वर्क डब्ल्यू शुड बी किंवा वुड बी मॅक्झिमम व्हेन डेल्टा पी इज स्मॉलेस्ट. केव्हा वर्क डन तुमचं मॅक्झिमम होऊ शकतं जेव्हा डेल्टा पी स्मॉलेस्ट, कारण जर डिफरन्स जर स्मॉल असेल तर पी मायनस डेल्टा पी व्हॅल्यू काय येईल तुमची लार्ज येईल. बघा काय होतं आपलं मायनस पी इंटू मायनस डेल्टा पी. ही डेल्टा पी व्हॅल्यू जर स्मॉल असेल तर तुमचं पी काय येणार आहे जास्त येणार आहे, ही व्हॅल्यू तुमची जो ती जास्त येईल इंटू डेल्टा व्ही आहे, त्यामुळे तिथं वर्क डन काय होईल त्यावेळी मॅक्झिमम वर्क डन होऊ शकतं. सो वर्क डब्ल्यू वुड बी मॅक्झिमम व्हेन डेल्टा पी इज स्मॉलेस्ट. दिस मीन्स अपोजिंग फोर्स पी एक्सटर्नल मस्ट बी इन्फिनिटिझमली स्मॉलर दॅन द ड्रायव्हिंग फोर्स. ड्रायव्हिंग फोर्सपेक्षा एकदम जो अपोजिंग फोर्स आहे इन्फिनिटिझमली स्मॉलर दॅन ड्रायव्हिंग फोर्स फॉर द वर्क टू बी मॅक्झिमम. मॅक्झिमम वर्क होण्यासाठी जे एक्सटर्नल प्रेशर आहे ते एकदम काय पाहिजे तर कमी पाहिजे, त्यामुळे तिथं काय होऊ शकतं मॅक्झिमम वर्क होऊ शकतं, कारण डेल्टा पी तुमचा त्यावेळी स्मॉल येईल. डेल्टा पी स्मॉल आल्यामुळं वर्क डन काय होऊ शकतं मॅक्झिमम होऊ शकतं. फॉर द वर्क डन मॅक्झिमम दिस इज रिक्वायर्ड फॉर द प्रोसेस टू बी रिव्हर्सिबल. द मॅक्झिमम वर्क डन इज ऑप्टेंड फ्रॉम द चेंज विच इज थर्मोडायनॅमिकली रिव्हर्सिबल. आता मॅक्झिमम वर्क डन ह्या चेंजमुळे जे ऑप्टेन होतं ते काय असतं थर्मोडायनॅमिकली रिव्हर्सिबल असतं. आता हे फक्त लक्षात ठेवा कन्सेप्ट ऑफ वर्क. जेव्हा मॅक्झिमम पी एक्सटर्नल किंवा अपोजिंग फोर्स जो मॅक्झिमम असतो तेव्हा काय होतं तुमचं वर्क, जिथं मॅक्झिमम वर्क होतं त्याला काय म्हणतात तर मॅक्झिमम वर्क. मग ते आपण डेरिवेशन फक्त ते काढलं त्याच्यावरून, ते इतकं लक्षात ठेवायच्यामध्ये एक शॉर्ट नोट वगैरे विचारू शकतं त्याच्यात, डिफाईन मॅक्झिमम वर्क किंवा राईट अ नोट ऑन मॅक्झिमम वर्क. आजचं लेक्चर आता आपण इथं स्टॉप करूया. नेक्स्ट लेक्चरला याचं आपण एक्सप्रेशन स्टडी करू. थँक्यू.